रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास दसरा निमित्त असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंटचा धमाका। आमच्या सर्व मिनी स्टोअर्स मध्ये नवीन व्हरायटींसह तोच दर, तीच सेवा, प्रशस्त दालनात बजेट मधील खरेदीचा आनंद। त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअर्सला भेट द्या। आमच्या शाखा आहेत तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, जत, संख, कवटे म्हंकाळ, शिरोळ, कडेगाव, इस्लामपूर, सावळज, कोळे, पलूस, आरवडे, तसेच कर्नाटकातील रायबाग, शिरूर, तेलसंग येथेही सेवेत। स्वच्छ सर्वेक्षण 2022 मध्ये विटा शहर देशात सहावे। केंद्र शासनाच्या वतीने राबविण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2022 मध्ये विटा शहराने सहभाग नोंदवला होता। यामध्ये 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या गटामध्ये विटा शहराने 6वा क्रमांक पटकावला आहे। तसेच पश्चिम भारत विभागामध्ये 50,000 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आणि राज्य पातळीवर देखील 2रा क्रमांक प्राप्त केला आहे। यावर्षी स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेमध्ये कचरा मुक्त शहर या प्रकारात विटा शहरास 3-स्टार मानांकन प्राप्त झाले आहे। तसेच सगंधारी मुक्त शहर म्हणूनही विटा शहरास ODF++ मानांकन मिळालं आहे। हे अभियान यशस्वी करण्यासाठी नगरपालिकेचे मुख्याधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्था आणि विटेकर नागरिकांचे सहकार्य लाभले आहे। रस्त्याच्या कामासाठी कुंडल फाटा ते येळावी फाटा मार्ग महिनाभरासाठी राहणार बंद। पलूस तालुक्यातील कुंडल ते बांबवडे या भागातील रस्त्याचं काम चालू करण्यात येणार आहे। त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी 3 ऑक्टोबर ते 2 ऑक्टोबर 2022 या कालावधीसाठी कुंडल फाटा ते येळावी फाटा हा मार्ग बंद करण्याबाबत सूचना जारी केली आहे। त्यामुळे पलूस आणि बांबवडे मार्गे जाणारा हा मार्ग 4-चाकी तसेच त्यापेक्षा मोठ्या वाहनांकरिता वाहतुकीस बंद करण्यात येणार आहे। त्यावरील वाहतूक कुंडल फाटा ते फॉरेस्ट अकॅडमी मार्गे, बलवडी फाटा ते जुना सातारा रस्ता मार्गे येळावी फाटा अशी वळविण्यात येणार आहे। मोडी भाषा अवगत करण्यासाठी सुहास बाबर युवा मंचचा पुढाकार। युवा पिढीला मोडी भाषेचं ज्ञान व्हावं यासाठी सुहास बाबर मंचच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आहे। या अनुषंगाने विटा बस स्थानकात मोडीची गोडी या उपक्रमाचे आमदार अनिल बाबर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले। या माध्यमातून मोडी भाषा शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता कार्यशाळा घेण्यात येणार आहे। या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, हेमंत बाबर, संजय भिंगारदेवे, उत्तम चोते, अनिल बाबर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते। सांगलीत गाढवांची तस्करी करणारे 4 जण अटकेत। आजपर्यंत जिल्ह्यात घरफोडी, दरोडा, चोरी असे प्रकार चोरांकडून घडत होते। आता चोरांनी चक्क गाढव चोरीकडे मोर्चा वळवला आहे। सांगलीत गाढव तस्करांकडून 9 गाढवे आणि टेम्पो जप्त करण्यात आला आहे। या प्रकरणी 4 जणांवर अटकेची कारवाई करण्यात आली आहे। सांगली मिरजेसह जिल्ह्यातून गाढवांची चोरी करून त्यांची चीनमध्ये तस्करी केली जात असल्याची धक्कादायक माहिती तपासातून पुढे आली आहे। विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार, अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स, ग्लेस टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत। तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टॅकी, प्लम्बिंग मटेरियल, PVC, मयूर बंब, CP फिटिंग, पेविंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते। तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा। प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमचा पत्ता कराड रोड, विटा।